नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मालवणी पद्धतीने कोंबडीचा रस्सा. कोंबडी रस्सा बनवण्यासाठी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकनमध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा मालवणी मसाला घातला आहे. तसेच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा तेल घालून मिक्स करायचं आहे. मिक्स करून चिकन थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि मॅरिनेट करण्यासाठी हिरवा मसाला बनवूया. इथे मी मुठभर कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 10 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं घेतलं आहे. हे सर्व मिक्सरमध्ये वाटून पेस्ट बनवायची आहे. ही वाटून घेतलेली कोथिंबीर, मिरची, आलं लसूणची पेस्ट चिकनमध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा तास चिकन झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. वाटप बनवण्यासाठी इथे मी 2 कांदे उभे चिरून घेतले आहेत. 5 चमचे सुकं खोबरं, एका पूर्ण नारळाचं ताजं खोबरं, 12 लसूण पाकळ्या आणि 2 इंच आलं इथे मी घेतलेलं आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलं आहे आणि आलं लसूण घालून भाजायचं आहे. यामध्येच कांदा घालून लाल होईस्तोवर भाजायचा आहे. कांदा, आलं, लसूण लाल झालेला आहे. यामध्ये कोथिंबीर घालून सॉफ्ट होईपर्यंत भाजायचं आहे. भाजलेला कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. पुन्हा कढईमध्ये 1 चमचा तेल घालून सुकं खोबरं यामध्ये 2 मिनिटं भाजायचं आहे. यामध्येच ताजं खोबरं घालून लाल होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान लाल झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे भाजून घेतलेलं कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर मिक्सरमध्ये घालून पेस्ट बनवायची आहे. कोंबडी रस्सा बनवण्यासाठी कांदा खोबऱ्याचं मालवणी वाटप तयार आहे. कढईमध्ये 7 ते 8 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा मी उभा चिरून घेतला आहे. कांदा गुलाबी आणि सॉफ्ट झाल्यावर अर्धा चमचा हळद घातली आहे. 1 चमचा मालवणी मसाला घातला आहे. मालवणी मसाला आणि गरम मसाला याची रेसिपी माझं चॅनल एव्हरीडे मालवणीवर पाहायला मिळेल. नक्की सबस्क्राईब करा. आता यामध्ये चिकन घालायचं आहे. छान मिक्स करून घेतल्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. चिकन मॅरिनेट करताना मीठ घातलेलं आहे. मालवणी मसाल्यात पण मीठ आहे.
टोपावर झाकण ठेवून त्यामध्ये पाणी घालायचं आहे. 10 ते 12 मिनटं चिकन शिजवून घ्यायचं आहे. ताटावरचं गरम पाणी चिकनमध्ये घालायचं आहे. हे वाटपाचं पाणी सुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा झाकण लावून 5 मिनटं शिजवायचं आहे. झाकणावर थोडंसं पाणी घातलेलं आहे. चिकनवर झाकण ठेवून झाकणामध्ये पाणी घालून चिकन शिजवलं तर चिकन चांगलं शिजतं. आता चिकन छान शिजलेलं आहे. आता आपल्याला रस्सा किती पाहिजे त्या हिशोबाने पाणी आणि वाटप घालायचं आहे. खूपच टेस्टी मालवणी पद्धतीने कोंबडी रस्सा तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून नक्की सांगा. खूपच सुंदर मालवणी रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनल एव्हरीडे मालवणीमध्ये पाहायला मिळतील. मालवणी जेवण शिकण्यासाठी माझे चॅनल एव्हरीडे मालवणीला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.